पर्यावरण अभ्यास बीए बीकॉम आणि बीएससी तृतीय वर्षातील प्रिय विद्यार्थी आणि विद्यार्थी हा पर्यावरण अभ्यास कंपल्सरी आहे। पांचव्या सेमिस्टर मध्ये याचं 40 मार्काची थेरी आणि 10 मार्काचे इंटरनल फील्ड वर्क प्रोजेक्ट बुक असं 10 मार्कासाठी बनवायचं आहे आणि 40 मार्काची परीक्षा तुमच्या पांचव्या सेमिस्टरच्या इतर विषयाच्या थेरी परीक्षेनुसार परीक्षा सारखीची परीक्षा होणार। तर विद्यार्थी मित्रो, आपण आज अन्न जाळे चा अभ्यास करणार आहे। या आधी आपले दोन पीरियड झालेले आहे, परिसंस्था इकोसिस्टम हा प्रकरण आपण सुरू केलेला आहे। खंदारे सरांनी युनिट फर्स्ट सुरू केला होता, त्यांचा युनिट फर्स्ट पूर्ण झालेला आहे। आता आपण युनिट सेकंड पुढे कंटिन्यू करणार आहे। युनिट सेकंडचे दोन पीरियड आपले झालेले आहे। परिसंस्था म्हणजे काय, परिसंस्थेची रचना आणि परिसंस्थेचे कार्य इथपर्यंत आपण आलो होतो। परिसंस्थेचे कार्य अभ्यासत असताना आपण हा पहिला जे कार्य आहे म्हणजे अन्न साखळी, परिसंस्थेचे कार्य आहे, ह्या परिसंस्थेचे कार्य म्हणजे फंक्शन्स ऑफ इकोसिस्टम। आपल्या सिलेबसनुसार अन्न साखळी आणि अन्न जाळे असे दोन परिसंस्थेचे कार्य आपल्याला अभ्यास करण्यासाठी दिलेले आहे, आपल्या अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे। इट इज इन अवर सिलेबस। फूड चेन आणि फूड वेब आपण हा पेपर मराठीमध्ये शिकवणार आहे। तुम्ही मराठीमध्येच परीक्षा देणार आहात। ज्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे इंग्लिशमध्ये द्यायची ते विद्यार्थी इंग्लिशमध्ये सुद्धा पेपर देऊ शकतात, असं ऑप्शन आहे। तर अन्न साखळी म्हणजे फूड चेन आपण या आधी अभ्यासलेला आहे आणि आज आपण अन्न जाळे म्हणजे काय इथून पुढे बघणार आहे। तर अन्न साखळी हे झालेलं आहे आणि अन्न जाळे आज आपण अभ्यासणार आहोत। अन्न जाळेला इंग्लिशमध्ये फूड वेब असं म्हणतात, वेब नेट जाळे। आधी आपण अन्न जाळे म्हणजे काय याची व्याख्या समजून घेऊ। तर परस्पर संबंधाने अनुबंधित झालेल्या अन्न साखळ्यांना अन्न जाळे असे म्हणतात। विद्यार्थी मित्र, हा अभ्यासक्रम अत्यंत सोपा आहे आणि अनिवार्य आहे। याचा अभ्यास केल्याशिवाय आणि याची परीक्षा देऊन पास झाल्याशिवाय आपल्याला आपली पदवी, कला शाखेची पदवी, वाणिज्य शाखेची पदवी किंवा विज्ञान शाखेची पदवी, बीए बीकॉम बीएससी ची पदवी ही मिळत नाही। पर्यावरण अभ्यासाचा पेपर पास झाल्याशिवाय आपली पदवी आपल्याला मिळत नाही, म्हणजे याचं महत्व किती आहे हे तुम्ही समजून घ्या। आणि याच्यासाठी हे अभ्यास केलं या वाचलं तरी हे समजते। पर्यावरण अभ्यास हा वाचून सुद्धा तुम्ही तयारी करू शकता। इंटरनलचे 10 मार्कापैकी तुम्हाला 10 मार्क मिळतील। तुम्ही सिन्सिअरली जर फील्ड वर्क पूर्ण केलं किंवा ती प्रोजेक्ट वाईज जर पूर्ण केली, चांगल्यापैकी बऱ्यापैकी जर तयार केली तर तुम्हाला 9-10 मार्क किंवा 8 मार्क मिळून जातात। तुम्ही पर्यावरणाचे पीरियड रेग्युलर अभ्यासले आणि पर्यावरण प्रोजेक्ट तयार केलं तर तुम्ही इजिली पास होऊ शकता। यू कॅन पास, तुम्ही ए ग्रेड मध्ये सुद्धा पास होऊ शकता, आउटस्टँडिंग ग्रेड ओ मध्ये सुद्धा पास होऊ शकता। अन्न साखळी म्हणजे काय, अन्न साखळी कुठून सुरुवात होते, उत्पादकापासून सुरू होते, प्रथम भक्षक, द्वितीय भक्षक, तृतीय भक्षक आणि वी घटक हे त्याच्यामधले महत्वाचे स्टेजेस आहे। आज आपण अन्न जाळे शिकत आहोत। अन्न जाळे म्हणजे फूड वे आणि अन्न जाळेची व्याख्या आहे परस्पर संबंधाने अनुबंधित झालेल्या अन्न साखळ्या म्हणजे त्यांना अन्न जाळे असे म्हणतात।
याचे उदाहरण आपण बघू की निसर्गामध्ये अन्न जाळे अनेक प्रकारचे आहे, अन्न साखळ्या अनेक प्रकारचे आहे, त्या अन्न साखळ्या आणि अन्न जाळे अशा साध्या आणि सरळ सोप्या नाही. गुंतागुंतीच्या जेव्हा अन्न साखळ्या तयार होतात, अन्न साखळ्या साध्या आणि सरळ असेल तर ती अन्न साखळी, पण गुंतागुंतीच्या जर अन्न साखळ्या तयार होत असेल तर त्याला म्हणायचं अन्न जाळे. जाळा जे असतं मकडीचं जाळा असते, स्पायडर वेब किंवा इंटरनेट वेब जाळे, तर त्याला अन्न जाळे असं म्हणायचं. उदाहरण जर बघितलं तर गवत, आता गवताला खाऊन जगणारे प्राणी असंख्य प्राणी आहे जे गवताला खाऊन जगतात. किडे आहे, बारीक बारीक किडे आहे, मोठ्याने प्राणी आहे, गाय आहे, मेंढी आहे, शेळी आहे, ससा आहे, हरिण आहे, असे असंख्य शाकाहारी प्राणी आहे का जे गवताला खाऊन जगतात. इथं जर बघितलं आपण ह्या याच्यामध्ये जर बघितलं तर गवत गवताला खाऊन जगणारे कीटक किडे, या किड्यांना खाऊन जगणारे सरडे, या किड्यांना खाऊन जगणारे भेंडू, या किड्यांना खाऊन जगणारे कोंबडी, अनेक पक्षी हे किड्यांना खाऊन जगतात. किड्यांना खाऊन ससा, गवताला खाऊन ससा सुद्धा जगतो, गवताला खाऊन अनेक किडे सुद्धा जगतात. या किड्यांना खाऊन अनेक प्राणी जगतात, गवताला खाऊन ससा जगतो, ससाला साप खाऊ शकतो, सापाला घार खाते, घाराला अजून दुसरे प्राणी खाऊ शकतो, मांजर खाऊ शकते. घार हा पक्षी आहे, त्या पक्ष्याला मांजराने जर पकडलं, कुत्र्याने जर पकडलं त्याला खाऊ शकतो, आणि माणूस तर काही भी खाऊ शकतो. माणूस हा मिश्रहारी प्राणी आहे. तर ह्या अशा ज्या अन्न साखळ्या आहे ज्या गुंतागुंतीच्या झालेल्या आहे, ज्या गवतापासून सुरू होतात आणि शेवटचे जे मांस भक्षक प्राणी आहे तिथे संपतात, अशा अन्न साखळ्यांना अन्न जाळे असे म्हणतात. ही इथे जी मी अन्न जाळे तुम्हाला दाखवलेली आहे, अन्न जाळीची जी आकृती काढून दाखवलेली आहे ही जमिनीवरची आहे. पाण्यामध्ये जर बघितलं तर पाण्यामधली वनस्पती, त्या पाण्यामधल्या वनस्पतीला खाऊन जगणारे किडे, त्या किड्यांना खाऊन जगणारे इतर प्राणी आणि त्या इतर प्राण्यांना खाऊन जगणारे पुन्हा दुसरे प्राणी, छोटा मासा, मोठा मासा, मोठ्या मासाला खाऊन जगणारा माणूस, असे अनेक अन्न जाळ्या किंवा अन्न जाळे निसर्गामध्ये आहे. जमिनीवरची आहे, पाण्यामधली आहे, झाडावरती सुद्धा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या अन्न जाळे आहे. तर विद्यार्थी मित्र, परीक्षामध्ये तुम्हाला शॉर्ट नोट साठी अन्न साखळी म्हणजे फूड चेन किंवा अन्न जाळे फूड वेब असं विचारण्यात येऊ शकते. हे परिसंस्थेचे कार्य आणि परिसंस्थेच्या कार्यामध्ये एक नंबर अन्न साखळी आणि दोन नंबर अन्न जाळे ही इथपर्यंत आपण आलेलो आहोत. आता याच्यानंतर आपल्याला जे अभ्यासायचे आहे तर ती आहे परिस्थितीकी अनुक्रम. परिस्थितीकी अनुक्रम आता आपण पुढे आपल्या अभ्यासक्रमानुसार आपल्या सिलेबसनुसार पुढचा पॉइंट बघू. तर पुढचा पॉइंट आहे परिस्थितीकीय अनुक्रम. याला इंग्लिश मध्ये म्हणायचं इकॉलॉजिकल सक्सेशन. इकॉलॉजिकल सक्सेशन बीएससी थर्ड इयरचे आमचे झूलॉजीचे जे विद्यार्थी आहे त्यांना एक पेपर याच्यावरच आधारित आहे. त्यांचा एक पेपर मध्ये बराचसा भाग हा इन्व्हायरमेंटल स्टडीजचा आहे. इकॉलॉजिकल सक्सेशन सुद्धा त्याच्यामध्ये आहे, फूड चेन सुद्धा आहे, फूड वेब सुद्धा आहे. आता हे जे परिस्थितीकी अनुक्रम आहे किंवा इकॉलॉजिकल सक्सेशन आहे, तर परिसंस्थेतील काही वेळा एका जातीच्या सजीवाऐवजी दुसऱ्या जातीचे सजीव समाविष्ट केले जातात. या प्रक्रियेस
परिसंस्थकीय अनुक्रम असे म्हणतात. व्याख्या दिलेली आहे, साधी आणि सुटसुटीत व्याख्या आपण आपल्या शब्दामध्ये सुद्धा बोलू शकतो. या इकोलॉजिकल सक्सेशनचे जर उदाहरण घ्यायचं असेल तर नवीन नवीन ठिकाणी एक छोटासा तळा बनलेला, ज्याला आपण पॉन्ड म्हणू, पाझर तळा म्हणू, एक वाहणारं पाणी जे आहे, वाहून जाणारं पाणी, त्याला आडविलं, नवीन असं एक छोटासा डॅम, छोटासा तळा तयार केलं. पहिलाच वर्ष आहे, त्याच्यामध्ये पाणी जमा झालं, पाणी जमा झाल्यानंतर पाण्यामधल्या वनस्पती जमा झाल्या, पाण्यामधल्या वनस्पतीला खाऊन जगणारे मायक्रोस्कोपिक सूक्ष्म दर्शक यंत्रणाने ज्याला आपण बघतो असे किडे त्या पाण्यामध्ये तयार होतात. प्रथमतः सूक्ष्म वनस्पती त्या पाण्यामध्ये तयार झाली, त्याच्यानंतर सूक्ष्म प्राणी त्या पाण्यामध्ये तयार झाले, त्याच्यानंतर छोटे मोठे किडे ते तयार झाले, त्यानंतर छोट्या छोट्या माशा तिथे तयार झाल्या, देन मोठ्या माशा, त्या मोठ्या माशांना खाऊन जगणारे दुसरे प्राणी, असं एका जनरेशन नंतर दुसरा जनरेशन, एका जनरेशन नंतर दुसरा जनरेशन, असं तिथे जनरेशन आफ्टर जनरेशन जे नवीन नवीन प्राणी, नवीन नवीन वनस्पती तयार होत असतात आणि दरवर्षीचं वाहून येणारं गाळ त्या तळ्यामध्ये डिपॉझिट होते, तळ्याची खोली कमी कमी होत जाते. आपलं यंदरीचं धरण जर बघितलं तर जेव्हा तयार केलं होतं तेव्हा खूप खोल होतं आणि आता त्याची खोली कमी झालेली. कशामुळे खोली कमी झालेली आहे? तर दरवर्षी माती पाण्याबरोबर वाहून येते, गढूळ पाण्याच्या द्वारे, पावसाचे पाणीद्वारे, गढूळ पाणी म्हणजे माती मिश्रित पाणी तिथे येऊन जमा होतो आणि ती माती तळाला जमा होते. असं करून तळ्याची दरवर्षी थोडी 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 खोली कमी कमी होत जाते. असं जे नवीन तळ बनलेलं आहे, छोटस तळ, पाझर तळ, तिथे काही दिवसानंतर जर बघितलं तर सुपीक अशी माती राहते आणि तिथे मोठे झाड तयार होतात. त्या झाडाला कापलं, आपल्या गरजेनुसार झाडाची जी लाकडाची गरज असते त्याला कापलं आपण की काही दिवसानंतर पुन्हा त्याला तिथे नवीन झाड येतात. याला म्हणायचं इकॉलॉजिकल सक्सेशन, म्हणजे परिस्थितीकी अनुक्रम. तर विद्यार्थी मित्र, याच्यामध्ये परिस्थितीकीय अनुक्रम यानंतरचा जे पॉइंट आहे तो आहे परिस्थितीकीय. परिस्थितीकीय मनोरा, मनोरा जे टावर असतात त्या टावरला मनोरा असं म्हणायचं, किंवा याला इंग्लिश मध्ये परिस्थितीकीय म्हणजे इकोलॉजिकल, इकोलॉजिकल पिरामिड्स. आपण मराठीमध्ये शिकत आहे परंतु आपल्याला आपल्या नॉलेजसाठी परिस्थितीकीय मनोरा याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात तर इकोलॉजिकल पिरामिड, ऍटलिस्ट एवढं तरी आपल्याला माहित पाहिजे. हे जर बघितलं आपण तर याच्यामध्ये एक अशी आकृती तयार होते, अशी एक टावर सारखी म्हणजे मनोरा सारखी आकृती तयार होते. ह्या आकृतीमध्ये आपण जर बघितलं तर पाया लेवलला, बेस लेवलला वनस्पती म्हणजे उत्पादक असतात, त्यानंतर वनस्पतीला खाऊन जगणारे प्राणी म्हणजे ससा, हरिण, असे अनेक प्राणी जे वनस्पतीला खाऊन जगतात ते असतात. त्याच्यानंतर ह्या प्राण्यांना खाऊन जगणारे दुसरे प्राणी असतात जे ज्याला आपण कोल्हा, लांडगा असं म्हणू शकतो, यांनाही खाऊन जगणारे प्राणी जे आहे वाघ, सिंह. म्हणजे आपण जर हे मनोरा, परिस्थितीकीय मनोरा म्हणजे इकॉलॉजिकल पिरामिडचा जर अभ्यास केलं तर आपल्या ध्यानात येईल की वनस्पती जी आहे ते उत्पादक आहे, वनस्पती उत्पादक आहे, स्वतःचं अन्न ते स्वतः तयार करतात प्रकाश संश्लेषणाच्या मदतीने, फोटोसिंथेसिस हरितद्रव्याच्या मदतीने.
तर वनस्पती याला आपण उत्पादक म्हणतो, त्यानंतर हे जे आहे तर ससा आणि हरिण जे आहे हे आहे प्राथमिक भक्षक, प्राथमिक भक्षक। त्यानंतर द्वितीय भक्षक, त्यानंतर तृतीय भक्षक, असं हे संख्या जी आहे ही पाया लेवलला बेस लेवलला जास्त असते आणि वर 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 कमी कमी होत गेलेली असते। उत्पादकाची संख्या उत्पादकाची संख्या इथे पाया लेवलला खूप जास्त आहे। त्याच्यानंतर वर बघितलं तर ससा आणि हरिण या वनस्पतीच्या तुलनेमध्ये कमी असते। ससा आणि हरिणीच्या तुलनेमध्ये कोल्हा आणि लांडगा असे जे द्वितीय भक्षक आहे त्यांचं प्रमाण कमी झालेलं। यांच्या तुलनेनंतर जे टॉप लेवलचे मांस भक्षक आहे ज्याला वाक्षीय म्हणतो त्याचं प्रमाण पुन्हा कमी कमी झालेलं असत। मग हे जर आपण असं एक आलेख स्वरूपात जर इथे मांडलं तर हे पाया लेवलला इथे बेस लेवलला मोठा आणि वरती असं कमी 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 होत झालं। याचे आकार हे मनुऱ्यासारखं तयार होते, म्हणजे टॉवर सारखं तयार होते, म्हणून याला म्हणायचं इकॉलॉजिकल पिरॅमिड आणि मराठीमध्ये म्हणायचं परिसंस्थितीय मनोरा। बघा तुम्ही वनस्पती जर तुम्ही मोजत बसले तर वनस्पती एक एक असं मोजलं तर ते अनेक आहे। त्यानंतर ससा आणि हरिण जर बघितलं तर वनस्पतीच्या तुलनेमध्ये कमी आहे, अशी ही तुलना कमी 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 होत जाते, म्हणून असं इथे असं पॉइंट तयार होतो त्याला शिरोबिंदू असं म्हणतात। शिरोबिंदू ही एक आकृती तयार होते, या आकृतीला म्हणायचं परिस्थितिकीय मनोरा। विद्यार्थी मित्र पर्यावरण अभ्यास आम्ही तुम्हाला सायन्सचे वनस्पती शास्त्र आणि प्राणीशास्त्राचे प्राध्यापक तुम्हाला पर्यावरण अभ्यास शिकवणार आहे, पैकी डॉक्टर खंदारे सरांनी त्यांचे युनिट पूर्ण केलेलं आहे फर्स्ट युनिट, त्यानंतर सेकंड युनिट मी पूर्ण करत आहे, माझ्यानंतर डॉक्टर ठाकरे सर शिकवणार आहे, त्यानंतर डॉक्टर पोपटराव सर तुम्हाला एक युनिट शिकवणार आहे। अशा पद्धतीने हे अभ्यासक्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि तुम्ही हे सिरियसली घ्या, असं समजू नका पर्यावरण अभ्यास नाही केलं तरी चालेल, पर्यावरण अभ्यास अत्यंत महत्वाचा आहे आणि तुम्हाला प्रोजेक्ट सुद्धा बनवायचा। तर आजच्या पिरियड मध्ये आपण अन्न जाळे आणि परिस्थितिकीय अनुक्रम, त्यानंतर परिस्थितिकीय मनोरा, हे तीन पॉइंट शिकलेले आहे। आजच्यासाठी एवढं सफिशियंट आहे। आर्ट्स कॉमर्स आणि सायन्सच्या थर्ड इयर मधल्या सर्व विद्यार्थ्यांना हे कंपल्सरी आहे। जे विद्यार्थी अजूनही अननोन आहे, त्यांना माहित नाही का पर्यावरणाची पिरियड सुरू झालेली आहे ऑनलाईन, त्यांनी प्लीज याची नोंद घ्यावी। तुमचे जे मित्र आहे जे जे पिरियड अटेंड करतात, तुमचे जे मित्र आहे आर्ट कॉमर्स सायन्सचे, त्यांच्यापर्यंत ही न्यूज द्या, त्यांना ही लिंक पाठवा, त्यांनाही माहीत व्हायला पाहिजे की ऑनलाईन हे पर्यावरण अभ्यास तासिका सर घेत आहे। तर आजच्यासाठी एवढं सफिशियंट आहे। ओके, धन्यवाद।